उपवासामध्ये खिचडी खाऊन कंटाळा आला असेल किंवा काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा झाली असेल तर खूप कमी साहित्यामध्ये आणि अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत फराळी चिवडा किंवा उपवासाचा चिवडा. चला तर मग किचनकडे आणि सुरुवात करूया. येथे मी मध्यम आकाराचे 3 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता आपल्याला या बटाट्यावरची साल एका पिलरच्या सहाय्याने काढायची आहे. आणि ही साल काढून झाले की या सर्व बटाट्यांना आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे, त्यामुळे ते काळे पडत नाही आणि आपल्या चिवड्याला छान रंग येतो. हे पहा, आता येथे मी सर्व बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि आता याला पाण्यामध्ये ठेवलंय. यानंतर अशी किसणी घ्यायची आहे. ही शक्यतो आपल्या सर्वांकडे घरी असतेच आणि शक्यतो जी मोठी साईज आहे त्या बाजूने हे सर्व बटाटे आपल्याला किसून घ्यायचेत. तर येथे सर्व बटाटे किसून झाले आहेत. आता हा किस आपल्याला पाण्यामध्ये टाकून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. बटाट्यामध्ये स्टार्च असतो, तो सर्व स्टार्च निघेपर्यंत याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पहा, आता या पाण्यामध्ये हा किस एकदम स्वच्छ दिसतोय. तर मी याला 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. यानंतर या किसमधील सर्व पाणी आता आपल्याला काढून टाकायचं आहे. तर असा स्टेनर किंवा गाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कॉटनचा एक कापड घ्यायचे आणि त्यावरती हा बटाट्याचा किस आपल्याला टाकायचा आहे. या कापडावरती हा किस टाकून आपल्याला असे चोळून त्याला मस्त कोरडे करून घ्यायचे. त्यामुळे तो छान कुरकुरीत बनतो किंवा थोडा वेळ आपण याला फॅनच्या खाली पण ठेवून कोरडा करू शकतो. तर मी येथे पहा मस्त कोरडा करून घेतलाय. हा किस एकदम सुटसुटीत झालाय आणि आता याला एका प्लेटमध्ये काढूयात. आता येथे मी तेल गरम करायला ठेवले आहे. तेल खूप कडकडीत नाही गरम करायचे, तर आपल्याला गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे, नाहीतर चिवडा जळू शकतो. आणि तेल गरम झाल्यानंतर जेवढा बसेल तेवढा किस यामध्ये टाकून आता तळूयात. तर मध्यम गॅसवरती असे अधूनमधून हलवत आपल्याला याला चांगले सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. पहा, हा किस आता तळून झाला आहे. आता एका प्लेटमध्ये मी याला काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व किस तळून घ्यायचा आहे. पहा, इथे आपला सर्व किस तळून झालाय, मस्त कलर पण आलाय आणि खूप कुरकुरीत पण झालाय. इथे तेल आता गरमच आहे, तर याच्यामध्ये आपण आता थोडेसे शेंगदाणे तळून घेऊया, जे आपण चिवड्यामध्ये वापरणार आहोत. तर पहा, इथे मी थोडेसे शेंगदाणे पण तळून घेतलेत. चिवड्याला छान तिखट चव येण्यासाठी मी इथे बारीक 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्याचे तुकडे पण मी आता तेलामध्ये तळून घेत आहे. तर पहा, मी असे तेलात तळून घेतले आहे ते हिरव्या मिरच्या. तर पहा, इथे आपला चिवडा, मिरची आणि शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. चिवडा तर एकदम मोकळा झालेला आहे. तर आता हा चिवडा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर आता या चिवड्यामध्ये आपण टाकून घेऊयात हे तळलेली हिरवी मिरची आणि शेंगदाणे. आणि अगदी पाव चमचा आपण लाल मिरची पावडर त्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर थोडीशी गोड चव येण्यासाठी इथे मी पाव चमचा पिठी साखर घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व जिन्नस आपण छान एकत्र करून घेऊयात. तर खूप मस्त आपला चिवडा एकदम कलरफुल दिसतोय. आता एकदम छान कुरकुरीत तिखट गोड असा खूप छान चविष्ट चिवडा आपण येथे बनवलाय. आता तर पाहिलेत ना, अगदी 3-4 साहित्यात आणि खूप पटकन होणारी अशी रेसिपी म्हणजे उपवासाचा चिवडा. उपवास असो वा नसो, कधी जर काही चटपटीत खाण्याची इच्छा झाली तर हा चिवडा आपण बनवू शकतो. तर मग आजची रेसिपी नक्की बनवून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील. थँक्यू.